Thank you.
Govinda, Govinda, mana lagi ya chanda? Mau Govinda dikaya, Buddha na ini dewa teh prastu. Prapta pas niya di kirtan sangnya di. Kirtan itu pariyar sangnya thar gaji, justru kirtan kaya ni mitta, kasha ni mitta. Mujhe apya gaam mujhe apya. Pavitra ya gaam mujhe, pavitra shirsadi ya gaam mujhe. Bhagwanta cha krupene, sadhu santa cha ashirwadani. आपले सातारेचे विश्वनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अजून काही कीर्तनकार त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळ्या गावकऱ्यांच्या सहकार्याने चालत आलेला अखंड इनाम सप्ताह वर्ष 18 वर्ष 18 आणि 8 वर्षातली 14 दिवस म्हणजे 14 दिवसातली सेवा एका माझ्या बाकाकडे आली तर आपल्या वडिलांची सेवा 2 तास करणं या संशयाने विठाला विठाला गोविंद गोविंद म्हणा लागले छंद मऊ म्हणजे ते काय भिन्न नाही देवा त्या आपल्या गावामध्ये माझ्या वयासारखा बालकाशीनच ठरलो आपल्या गावकऱ्यांना फार आवड लागली होती की महाराज आमच्या गावाला यावं यावं आमच्या गावाला फार आनंद आहे कीर्तनाचा बरेचसे गावकऱ्यांनी फोनमध्ये सांगितलं की महाराज तुम्हाला यावंच लागत तशी यावंच लागेल म्हटलं एवढं दूर जमणार नाही यावंच लागेल जास्त आग्रह तर तुमच्या गावातील आणि भक्त परायण श्री तुकाराम रेवाडे तुकाराम महाराज रेवाडे यांचं तर फारच होतं की महाराज तुम्हाला यावंच लागेल कमीत कमी त्यांनी 8 दिवस फोन चालू केला की तुम्हाला यावंच लागेल काही हो म्हणजे बघा जास्त फार त्यांच्या मनात फार आनंद होता की महाराजांनी आमच्या गावामध्ये यायलाच पाहिजे त्यांनी काही काही पडलेले आम्ही त्यांच्या 2 दिवसापूर्वी नालास होते म्हणाले की महाराज तुम्ही 2 दिवसापूर्वी नालास उभारले विंदा तिथून आम्ही तुम्हाला आमच्या गावी घेऊ पण याच मग आलो त्यांनी 2 दिवस काही कमी पुरू दिले नाही आम्ही जे सांगितलं ते केलं जिकडे जाय सांगितलं तिकडे घेऊन गेले फार त्यांना आनंद चांगला सहकार्य केलं त्यांनी आणि आपल्या गावातल्या मंडळींनी चांगलं सहकार्य केलं आणि आपल्या वडिलांच्या सेवेसाठी मी इथं आलो तर माझे काही भाग्यवान आणि काही भाग्यवान की तुमच्यासाठी आई वडील आई वडील माझ्या समोर लाभले विठाल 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 आता पर्याय सांगितला गेला आता कीर्तनाचे नियम आता पर्याय सांगितला गेला आता कीर्तनाचे नियम आता की प्रत्येक गोष्टीचे नियम असतात प्रत्येक गोष्टीचे पण कीर्तनाचे देखील नियम असतात महाराज कृपया कीर्तनाचे 3 नियम आहेत तिघी नियम पाळा पहिलं म्हणजे कीर्तनातून बोलू नका दुसरं म्हणजे कीर्तनातून उठून जाऊ नका आणि तिसरं म्हणजे कीर्तनातून झोपू नका आपल्या बाजूमधला माणूस झोपलेला असेल गुपचूप चिरती घेऊन जाईल विठाला विठाला आणि दुसरं म्हणजे कीर्तनामध्ये कोण उठून जाऊ नका नाही काही काही माणसं महाराज कीर्तनामध्ये येतात केव्हाही बसतात केव्हाही पट बसतात आणि केव्हाही उठून जातात कीर्तन हे झोप लागत नाही टाइमपास म्हणून येतात बसतात कीर्तन करायचं कीर्तन बरं राहिलं तर बरं नाही तर मागच्या मागे सटकायला बरं अशी लोक येतात कीर्तनात पण कृपया कीर्तनामध्ये कोण उठून जाऊ नका महाराज ज्यावेळेस आपण अशा कीर्तनामध्ये येऊन बसतो तर आपल्यासारखा भाग्यवान माणूस कोणी नसतो ज्यावेळेस या मंडपाच्या खाली येऊन बसतो ना तर आपल्यासारखा पुण्यवान माणूस कोणी नसतो तर काय काय माणसं म्हणत असतील महाराज आम्ही अशा मंडपामध्ये रोज बसतो कुठं दाव्याच्या ठिकाणी कोण मेलं असेल तिथं लग्नामध्ये तुम्हाला सांगतो महाराज हा मंडप कोण मेलं तिथं बी जात असेल हा मंडप लग्नामध्ये बी जात असेल पण ज्यावेळेस हा कीर्तनाचा म्हणून सत्याचा म्हणून हा मंडप टाकला जातो तर हा देवाचा मंडप होता याला देवाचा मंडप म्हणतात आणि ज्यावेळेस आपण या मंडपाच्या खाली येऊन बसतो तर आपल्यासारखा पुण्यवान कोणी नसतं मी कृपया कीर्तन म्हणजे कोण उठून जाऊ नका महाराज कीर्तन म्हणजे काही टाइपास नाही जेथे कीर्तनाची जागा आणि तेथे पांडुरंग उभा इथं कीर्तन जागा इथं पांडुरंग इथे देव उभा महाराज कीर्तन म्हणजे काय मनोरंजन नाही कीर्तन म्हणजे मनोरंजन नाही कीर्तन म्हणजे टाइमपास नाही कीर्तन म्हणजे तमाशा नाटक नाही कीर्तन म्हणजे काय कीर्तनाची व्याख्या सांगतो कीर्तन म्हणजे देव आणि आपण काय कीर्तन म्हणजे देव आणि आपण एकरूप होतो एकजूट होतो याला कीर्तन असे म्हणतात आणि अशा कीर्तनामध्ये एखादा बेवड्या माणूस
दोसलेला माणूस पिलेला माणूस बिऊन बसला ना तो देखील देवरूप होतो एवढे कीर्तनाची माती म्हणून तुझा कीर्तन कुठून जाऊ नका विठ्ठल विठ्ठल कीर्तन चांग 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 होय अंग हरी रूप हे कीर्तन एवढं चांगलं आहे कीर्तन चांग चांग होय अंग हरी रूप आपलं अंग हरी रूप होतं देवरूप होतं म्हणजे आपण सगळे सगळे भगवंत रूप होतो म्हणून कृपा कीर्तनामध्ये कुठून जाऊ नका तुम्ही इथं बसलात प्रसा आहेत ना तुम्ही सगळे देव आहात काय तुम्ही इथं बसलात सगळे देव आहात आणि तो घरी आहे ना तो महादेव आहे आणि तो झोपलेला आहे तो गणपती आहे विठ्ठल विठ्ठल कृपा कीर्तनामध्ये कुठून जाऊ नका आणि तिसरं म्हणजे कीर्तनामध्ये तुम्ही बोलू नका आणि चौथं म्हणजे सगळ्यात महत्वाचं सांगताना आपल्या अभंगाकडे ओढतो आता इथं काही काही माणसं बसलेले असतील काही काही माणसांच्या मनात प्रश्न पडत असेल की आपल्या समोर हा मुलगा उभा आहे तर हा कीर्तनाचं कीर्तन करणारा हा मुलगा कीर्तनाचे शिक्षण घेण्यासाठी कुठं आळंदीला देवला पंढरपूरला गेला असेल तर तुम्हाला सांगता यावं लागलं मी तुमच्या समोर उभा आहे फक्त सद्गुरूच्या कृपेने मी कुठं आळंदीला देवला पंढरपूरला कीर्तनाचे शिक्षण घेण्यासाठी कुठंच गेलो नाही मी तुमच्या समोर उभा आहे फक्त सद्गुरूच्या कृपेने माझे सद्गुरु श्रीपाद बाबा रामदास बाबा गाव भुटी गाव तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक या सद्गुरूकडून अनुग्रह घेतला आणि त्या सद्गुरूचे ते भूमीत नामस्मरण घेतल्यानंतर त्या नामातून जे आलेले अनुभव आहेत जे आलेली अनुभूती ते तुमच्या समोर सांगणार आणि मी बोलतोय पण मी बोलत नाही मी कीर्तनात काय सांगतो हे मला सुद्धा समजत नाही काय कीर्तनात मी काय सांगतो मला सुद्धा समजत नाही बोलता बोलता काही चुकीचे बोलले जाईल माफ कर कारण कसं हे कीर्तन करायला कसं डेकोरेशन आहे हे कीर्तनाला कसं आहे डेकोरेशन आहे तसं ही कीर्तन करायला तर डेकोरेशन आणि तो सद्गुरु माझ्या पाठी शिवबाईंचे सद्गुरूचे नाम जे बोलायला होतं ते मी तुमच्या समोर बोलतोय म्हणून बोलता बोलता काही चुकीचं बोलले जे माफ करा कारण माझे बोबडे बोलले कुठं सटकून जाणार याचा भरोसा म्हणून काय चुकीचं बोललं जे माफ इथूनच पाठ काही चुकीचं बोललं जे माफ करा चांगलं बोललं जाईल सद्गुरूची कृपा विठ्ठल विठ्ठल म्हणून चांगलं बोललं जाईल सद्गुरूची कृपा म्हणून सद्गुरूची कृपा झाली कारण माझ्या भरोसाने का कारण माझ्या भरोसाने आता तुमच्या समोर कीर्तन सांगतोय सकाळी उठून तुमच्या मुलांमध्ये बॅटबॉल खेळणार माझ्या भरोसा नाही विठ्ठल विठ्ठल त्यावेळेस त्यांना अनुभूती आली आणि मग
त्यांनी गुरु केला ईश्वर ठकरांना शरण गेले त्यांना गुरु केला आणि खरा अनुभूती येऊ लागली त्यांनी विचार केला की खरं देवाने सांगितलं हा रुपये गुरु केल्याने फार फायदा होतो म्हणून श्री नामा सद्गदित झाला विठ्ठलाच्या चरणी लागला सांग पाहिजे कोण केला सद्गुणाथू कारण त्यांना अशी अनुभूती येऊ लागली म्हणून जन्मानंतर त्यांनी देखील गुरु केला मग आपण करायला नको का तेवढं काय होतं देवाने सुद्धा गुरु केला काय देवांनी सुद्धा गुरु केला रामप्रभू देव होते त्यांना गुरु करण्याची जरूरत होती का नाही ना तरी सुद्धा का गुरु केला कारण की सद्गुरु शिवाय ज्ञान वशिष्ठ ऋषींना शरण गेले आता आता कृष्ण भगवंत देव होते त्यांना गुरु करण्याची जरूरत होती का नाही ना तरी सुद्धा का संदीपनी ऋषींना शरण गेले कारण सद्गुरु वाचनी सापडे ना सद्गुरु वाचनी सापडे ना सोया अंधारावे ते पाय धरावे ते पाय आधी आधी कधी मधी आधी आधी कधी मधी पण काय काय झालं कधी मधी आज गुरु केला सकाळी लगेच सोडला तो काय बरोबर नाही तो काय बरोबर नाही दुसरा करा दुसरा करा ही काय बरोबर नाही जो गुरु केला ते सद्गुरुचे पाय धरले ना त्याला विसरायला नको नाही तर आता बरं असेल तर बरं मग पुढे पुढे पुढचं वाक्य काय आपण सारखे करत येतात का नाही काळ वेळ तयार आहे गुरु कसा करावा की आपल्याला परमार्थामध्ये आपण सारखे करत येतात का अगदी ब्रह्मानंद लागले टाळी कोण ध्याची सांभाळी अशी अवस्था त्या सद्भक्ताची निर्माण झाली पाहिजे मग अशी अवस्था निर्माण झाली की मग त्याला काळ बी कळत नाही वेळ बी कळत नाही असा अनुग्रह त्या सद्गुरूने दिला पाहिजे तो खरा गुरु म्हणून केला तुकोबायांनी देखील गुरु केला माग शुद्धदशमी पावली गुरुवार आणि केला अंगीकार तुका म्हणे माग शुद्धदशमीचे दिवस तुकोबायांना आनंदाचे दिवस तुकोबायांच्या मस्तकावर हात ठेवला आहे हात ठेवला मस्तकी प्रसाद देऊनी केले सुखी किंवा तुकोबाया म्हणतात लावणी हात गुरुवाडीला तुकोबाला म्हणतात की जन्माला आले तुम्ही गुरु केला तुम्ही गुरु जरूर
करता म्हणजे देवाची भक्ती मनापासून करता का मनापासून करता ना मग देवाची भक्ती करत असताना तीन प्रश्न त्यांच्या मनात असला पाहिजे का देवाची भक्ती करत असताना तीन प्रश्न त्यांच्या मनात असला पाहिजे पहिला आत्मप्रचिती दुसरं गुरु प्रचिती तिसरं म्हणजे शास्त्र प्रचिती हे तिघी त्या मनात असला पाहिजे आणि तुकाराम महाराजांनी यातून जी आणली प्रचिती ती म्हणजे आत्मप्रचिती आलेली जी अनुभूती ती म्हणजे आत्मप्रचिती आत्मप्रचिती म्हणजे अनुभव अनुभव आले अंगा ते या जगात येत असे म्हणून तुकोबाई म्हणतात की जन्माला आले तुम्ही गुरु जरूर करा पण गुरुने दिलेलं नामस्मरण हे त्या नावातून अनुभूती यायला पाहिजे काय त्या नावातून अनुभव यायला पाहिजे नाही तुम्ही सांगितलं गुरु करा गुरु करा गुरु करा महाराज म्हणतात गुरु करा पण आता गुरूंची काही कमी गरीब गरीब गुरु गुरूंची कमी नाही गरीब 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 गुरु आहे पण कसा करावा गुरु करावा बळकट त्याचे धरावे मनगत आणि त्याला विचारावे दोन प्रश्न जन्माला आला तू कोण मी कोण रे भाऊ जन्माला आला ना मग तू कोण मी कोण माझं अधिष्ठान काय तुझं अधिष्ठान काय हे त्या सद्गुरूला सांगता आलं पाहिजे तो गुरु नाही तर गावात चोऱ्या करीन शिष्यानं दिले मासे दरी असे गुरु असतात पण नाही गुरु कसा करावा की आपल्या जीवनातला रात्रंदिवस तो गुरु आपल्यासाठी झडपडला पाहिजे माझ्या शिष्याचं कसं बरं होईल हे त्याच्या मनामध्ये असलं पाहिजे नाहीतर आताचे गुरु मिले अच्छा भाऊ तो कुठेही जाऊ आणायला चलला जाऊ दे आपल्याला भेटला आपल्याला भेटला जाऊ पण नाही गुरु कसा मनाने बळकट पाहिजे त्याने खरं परमार्थातल्या अनुभूती त्या सद्गुरूने करून दिली पाहिजे जन्माला कशासाठी आलो काय करायचं काय करून द्यायचं हे त्याने सांगितलं पाहिजे तो खरा गुरु जन्मानंतर केला पाहिजे मग काही काही माणसं म्हणत असते महाराज तुम्ही म्हणतात गुरु का करावा गुरु का करावा कारण की या जगामध्ये फार आदरणीय माणसं आहे काय या जगामध्ये फार आदरणीय माणसं आहे जे खरंय ना त्याला उलट म्हणतात मी जे उलट आहे त्याला शिद म्हणतात एवढे आदरणीय माणसं आहे खरं अर्थ करून घे जे जे शिद आहे त्याला उलट म्हणते मी जे उलट आहे त्याला शिद म्हणते एवढे आदरणीय माणसं आता तुम्ही म्हणत असतात कस काय महाराज आज्ञानी तुम्हाला दृष्टांत देत उदाहरणार्थ उदाहरणार्थ आपल्या गलीमध्ये किंवा आपल्या बाजूच्या घरामध्ये एखाद्या पती पत्नीच कधी भांडण चालू असेल ना एखाद्या पती पत्नीच कधी भांडण चालू असेल ना तर हा लगे म्हणतो काय यांनी सकाळ सकाळामध्ये कीर्तन लावून दिलं काय लावलं कीर्तन आणि रात्री कधी असं कीर्तन चालू असेल तर हा लगे म्हणतो काय यांनी रात्रभर तमाशा लावला खरं तो का ठिकाण होतं का कीर्तन तमाशा म्हणतो तमाशाला कीर्तन म्हणतो विठाल विठाल एवढे आदरणीय माणसं आहे या जगामध्ये काय करतील यांच्या भरोसा नाही म्हणजे खरा अर्थ करून घेत एवढे आदरणीय माणसं मी यांना गुरुची बोल ते किती आदरणीय एक दृष्टांत देतो एक सासूबाई होती त्या सासूबाईला पाच सुना होत्या किती पाच त्या सासूबाईला पाच सुना होत्या या सासूबाईनी पाचही सुनांना काम लावलं पहिले सांगितलं तू भांडे गा दुसरी सांगितलं तू झाडू पोतार कर तिसरी सांगितलं तू असं कर गं धुणं धुणा आणि चौथीला सांगितलं तू असं कर आपल्या घरी पाहुणे आलेले पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हणून पीठ भिजवून दे आणि चौथीला सांगितलं की ही ही पाचवी जी होती ना पाचवी ही पूर्ण आदिनी होती नवीन नवीन लग्न झालं तर घरामध्ये आणि तिला सांगितलं आलो सुनबाई तू असं कर आपल्या घरी पाहुणे आलेले पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हणून पुरण वाटून दे काय पुरण वाटून दे वाटतं तुमच्याकडे आता वाटून दे म्हणजे सासूबाईंच्या म्हणण्याच्या उद्देश कसा होता पुरण वाटून दे म्हणजे काय की तो सरकड असतो त्याच्यावर पुरण वाट नाही तर खरगत्यात पुरण वाट नाही तर आता मिक्सर निघालं ते मिक्सरवर पुरण वाट असं सासूबाईंचं म्हणणं होतं तुझ्या सुनबाईने कोणता अर्थ धरला पूर्ण पराच्या परात उचलली आणि पूर्ण गावात पुरण वाटून आले काय पूर्ण गावात पुरण वाटून आले आणि आली घरी आज सासूबाईने सांगितलं सुनबाई पुरण वाटलं गेलं का म्हणे केव्हा वाच म्हणे पुरण वाटलं गेलं ना म्हणे मग आण सासूबाई अशी काय म्हणतो वाटायला बी लावते आणायला बी लावते का सासूबाई तुम्ही असं काय म्हणताय म्हणे अगं तुझे पुरण वाटलं गेलं म्हणे हो ना हा सासूबाई तुम्ही असं काय म्हणताय तुम्ही तर म्हणाले होते फोन मध्ये आज तुम्ही तर म्हणाले होते की पुरण वाटून दे तर आपल्या गाव म्हणजे चांगले ओळखीचे तर मी पूर्ण गाव पुरण वाटून आले विठाल विठाल एवढे आदरणीय माणसं या जगामध्ये या सासूबाईला काय म्हणले नाही काहीच करत एवढे आदरणीय माणसं या जगामध्ये मग अशांना गुरुची गरज आधुनिक दृष्टांत येतो कीर्तनकाराचे कीर्तन चालू होतं हा कीर्तनकाराचे कीर्तन चालू असताना कीर्तनकार म्हणू लागले की आहो माणसांनो तुम्हाला चांगला
atau pernah saya sudah salah pada cerita mata malam lagi atau sudah tuh dari gila ya kelota ya tak kelota anda kalau tanya mantan kalau kelota tuh kelota ya tak kelota panya tak le anda sebelah nirma itu gila nirma mai dia nak kopi dia cah nirma tuh nirma itu lah botol ya tak anda sebelah panik pun ya maka double double dari jam perut perut ikal perut ya atau yang udah jalan atau apa apa kirtan karena cepat ini beres kirtan yang hal kayak lani ya udah kira macamnya sejajar mau kalian mana kau bawa mana tuh mana sekunder rob jalan ki double double jalan perut perut jalan ini kau jalan ini hari ya kau kurtu bawa ini mikirkan karena cepat nasi bersih itu kirtan yang kalau lo antek kirtan karena cepat kirtan yang asa rob jalan ya kirtan karena cepat rob juga lagi mana kau jalan ki jatuh dek kirtan karena kalian ini आता म्हणजे ते म्हणू लागले होते म्हणे कीर्तनामध्ये की आतून शुद्ध व्हा आतून शुद्ध तुम्ही आतून शुद्ध व्हायला गेलो तर निर्माचे पाणी पिऊन असं घडलं मग गेला कीर्तनकाराकडे आणि कीर्तनकाराकडे आला सांगितलं का कीर्तनकार तुमचं कीर्तन असं काय सगळं रोग लावायचं म्हणे काय झालं काय झालं म्हणे बघा म्हणे आमचे बाबा कीर्तन ऐकण्यासाठी आणि तुम्ही असं कीर्तनामध्ये काय म्हणाले आतून शुद्ध व्हा आतून शुद्ध व्हा म्हणे हा बोललो आतून शुद्ध व्हा पण मग आमचे बाबा घरी आले आणि पूर्ण लोट्यामध्ये निर्मोतला पाणी पिऊन गेले निर्मोतला आणि ते गडबड चालू झाली आता मग तुम्ही म्हणाले आता शुद्ध व्हा मारे बाळ माझा म्हणण्याचा उद्देश होता आता शुद्ध व्हा म्हणजे काय की ते देव त्या निर्माच्या पाण्याने नाही आता शुद्ध व्हा त्या देवाच्या वृत्तीने त्या भगवंताच्या नामाने आता शुद्ध व्हा असं माझं म्हणणं म्हणे आता होतं का म्हणते मिठाला मिठाला आता मी म्हणतो आता ते त्यांचं झालं आता मी बी म्हणतो तुम्ही आतून शुद्ध व्हा आतून शुद्ध आपण कशाने शुद्ध व्हा ते देवाच्या भक्तीने शुद्ध त्या देवाच्या नामस्मराने शुद्ध व्हा व्हायला पाहिजे आतून शुद्ध नाही तर काय काय माझं म्हणतो फिर मारेल तुम्ही आतून तू म्हणता आतून शुद्ध आतून शुद्ध आतमध्ये कोण बघतं सगळे बाहेरून बघतात पण नाही आपण बाहेरून की टीव्ही चिकने चोपडे राहिलो की तीच गोरे गारे राहिलो पण आतमध्ये काय गडबड चालू होते काय माहीत मग आतून शुद्ध वाचा शब्द एकच दवाती म्हणजे भगवंताचं नाव असून देवाची भक्ती विठ्ठलाय विठ्ठलाय म्हणून या जगामध्ये एवढे आदरणीय माणसं आहेत काय या जगामध्ये एवढे आदरणीय काय करतील यांचा भरोसा नाही मग अशा आदरणीय माणसाला गुरुची गरज आहे मग तुकोबाईने गुरु केला आणि गुरु केल्यानंतर तुकोबाईंना अनुभूती येऊ लागली म्हणजे या जगामध्ये खरा अर्थ करून घे मला तुम्ही माझं सांग महाराज की देवाच्या भक्तीमध्ये असे असल आपलं संसारामध्ये आज्ञानी असणार तू तुम्हाला सांगतो संसारात नाही तर देवाच्या भक्तीमध्ये बी असे आज्ञानी काय देवाच्या भक्तीमध्ये बी असे आज्ञानी आहे कसे खरा अर्थ आहे तो कुठला आपल्याला कोणतं दाखल पकड झाली महाराज म्हणतात ना अर्थ लोपले पुराणी अर्थ लोपले
Kita anak-anak mahasiswa yang terumbu lagi.
Thank you.
mani apni yala sangu. Ata magi yane sangitla bagri gore yala bhong mani. Mia ta yala yane mani bagri na kulle ta mia yala bagri pide toye ta hagye tu. Aja tiri mala bagri gore yala bhong. Mia ji bagri lang di kiri ni tole hamang to mani bagri kalle mani. Ne adu gore ata na ati acan bitu pocha kiri la ata. Kan ye ti bi kiri ta hamang to ye ta bi pashiru paja gore anla tu bi kuda matla churu na anla. Manus,
Bolehnya kau tambah kulo punya, bolehnya kau tambah kulo punya, tapi nata, tiara jauda wal setempul udah kai, macam itu, tiara jauda wal setempul udah, antya cah kamu di tambah kosil, antya cah udah kita sembunyi ke sana disle, tak lagi mantu, papa papa, tuh cakarin cunai kamu nana arjanti.